अम्मा हाँ वो आपका गाव किधर का है? हे हम लोग कर्नाटकाला यादगीर आहे. बघा आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे. हे आपण घेतलेलं आहे आणि माती माती घेतलेली आहे. हे येतात आणि माझी भाजी करत ते. अच्छा हो. नमस्ते सर्वांना. तर आज आपण रेसिपी बघायला कुठे चाललो आहे? अम्माच्या घरी. हां म्हणजे त्या आपण काल वरती गेलो होतो ना, तर आज आपण खाली चाललो आहे आणि त्यांच्या घरी पण आपण आज त्यांच्या पद्धतीने रेसिपी बघणार आहे. तर कोणती रेसिपी त्यांनाच विचारूया. आणि सर्वात आधी मी ह्याच्या अगोदर शूट करायला गेलो होतो, तर मॅरिनेट करायला त्यांनी काय प्रोसेस केली होती ते मी तुम्हाला सर्वात आधी दाखवतो. ते दाखवल्यानंतर आपण पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. अभी अम्मा इसमें आपने क्या क्या लिया है? 10 मिर्ची, नमक और कुतुम्बरी हाँ लिया. अभी दाल पीसने का है. ये पहले 3 चीज़ आप पीसने वाले हो ना? हाँ पीसने का थोड़ा जाड़ा में. ठीक है आप पीसो पहले ये 3 चीज़. इथे बघा त्यांनी जाडा पिसून घेतला हाँ है जाड़ा पीस. हाँ और उसी बाद में अभी दाल. हाँ ये अपना कितना डाल है? ये पाव किलो दाल है. पाव किलो डाल. कौन सा डाल है? ये चने का दाल. पाव किलो चने का डाल. आणि 8-10 तास त्यांनी काल रात्री भिजवत ठेवली होती. हाँ त्याला 8-10 तास झालेत. अभी ये ऐसा सब ग्राइंड करके लोगे ना? हाँ आता बघा ते सर्व डाल असे ग्राइंड करून घेतात आहे, मिक्सरला लावून घेतात आहे. हाँ. आणि ते आपण जी पेस्ट बनवली आहे ना त्याच्यामध्ये ते सर्व टाकतात आहे. अभी हमें ये सब ऐसा करके इसमें डालने वाले सर हैं. हाँ, सोडा और जीरा डाला, कड़ी पत्ता भी बारीक करके डाला. सोडा डाला? हाँ नहीं डालने का भी डालने का है ना? हाँ डालने का. हिंग डालने का है. हम्म. हाँ हिंग डालने का है. और इसमें कड़ी पत्ता और वो डाला आपने? ऐसा सब मिक्स किया इसमें. हाँ कड़ी डाल पत्ता दिया. टाकला त्यांनी आणि जीरा जीरा हाँ, होता हाँ, इसमें. हाँ. ओके. सोडा देखो. हाँ अभी देखो सर्व त्यांनी मिक्स केलेलं आहे. आता हे सोडा टाकतात आहेत ते. हाँ थोडा डाला है ना इसमें सोडा? हाँ थोड़ा डालने का, नहीं तो तेल तेल होएगा. हाँ हो गया. ठीक. और वो दाल जो बचा हुआ है अभी पीसने का, इसमें मिक्स करने का, पूरा मिक्स करके एक 20 मिनट तो रखने का. ओके ठीक हाँ है. 20 मिनट के बाद कढ़ाई रख के. और इसमें कुछ डालना है अपने को? हाँ हल्दी डालने का. हल्दी डालने का? हाँ. ठीक है. डालो हल्दी. ओके. हाँ हल्दी. अभी बाकी सारा वो मिक्स हाँ करके हो डालो. गया. अभी मिक्स करके डालने के बस हो गया. और ऐसा अपने को 20 मिनिट रखने का है. हाँ सब अच्छे तरह से मिक्स करके 20 मिनट रखने का. चला आपल्याला लय लांब जायचं आहे आज. बानीच्या घरी जायचं आहे. आज आपण गाव नाही सांगितलं, आम्हालाच गाव विचारूया. कोणतं गाव आहे ते? आहे ना? कोणतं गाव आहे ते? अम्माच्या घरी होय, बानीच्या घरी जायचं आहे. हां चला. बानीच्या घरी. चला. हाँ बघा ते इसको 20 मिनट हो गया ना मैरिनेट करके. हाँ हाँ ये रेसिपी कौन सा बना रहे हो आप? दाल वड़ा. दाल वड़ा. हाँ ऐसा गोल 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 छोड़ दोगे? तो गोल नहीं, छोड़ा नहीं, ऐसा कर. चौडा चौडा म्हणजे चौडा. चौडा चप्पट. हाँ गैस शुरू करने का, छोड़ने का, तो बाद में पास करने का, तो जल जाता है जल्दी. इथे डबा किती मस्त आहे आंबाचा, चपातीचा. छान आहे. हाँ चपाती का. अम्मा हाँ वो आपका गाव किधर का है? ये हम लोग को कर्नाटकाला यादगीर है. ये आप रेसिपी बना रही है वो कर्नाटक की है? हाँ ओगराणी है, वड़ा ये ज्यादा है. अच्छा. हाँ कर्नाटक में बजे है ज्यादा. एक नाश्ता के लिए खा रहा है. ये अभी कलर चेंज हो रहा है ना? आपको ये वड़ा किसने सिखाया बनाने को? वैसे अपना मन से. हाँ अपना मन से. ये तलेगा ना 2-3 टाइम ऐसे करेगा ना, ये आराम से होना चाहिए ऐसे का. ये अच्छा लगता है ऐसा. बरोबर. अभी निकलेगा. हो गया ना? सब उठा सीधा करके अभी होगा. चलो रेसिपी रेडी. चलो खा लें. रेसिपी रेडी. इसको क्या बोलते हैं? दाल वड़ा. हाँ दाल वड़ा. बानी. एक लेके टेस्ट करो. हां ये इसमें सॉस में खा. आता आम्ही तिघं खातोय दाल वडे. हाँ कसे झाले सांग. गरम असेल ना? आवाज येतो म्हणजे लय कुरकुरीत पिया. झाले. हाँ नहीं बाद में नहीं आते.
अम्माने रेसिपी बनवली त्यासाठी थँक्यू. तिकडे मम्मी आलेली आहे. आपली रेसिपी पण आम्ही आणलेली आहे कारण आम्ही एक खाल्ले नाही, बाकी सर्व आम्ही इकडे खाणार आहे. भाई बाजूलाच राहतो ना आणि आम्ही कसं शेअर करतो ना एक दुसऱ्याला. मी एक घेतली, भाई तुम्ही सर्व खाऊन टाका. ती दिलू कुठे आपली दिलू? दिलू झोपली आहे. दिलूला चिची नाही दिली आहे म्हणून काय रागवली आहे? म्हणून रागवली आहे. अंडा दूध दिलाय. आज तिला अंडे दिलेत बघा दिलूला. हो भाई चला मग जाऊया आपण तिकडे. बघा आता मम्मी कुठे आलेली, काय घ्यायला आली सुये सर्व? कुंडी घ्यायला आले. काय लावणार आहे तू? कढीपत्त्याचं झाड. हो, हे असे सर्व आपल्या गार्डनमध्ये लावलं तर किती छान वाटेल. हे बघ ते डिझाईनवाले बघ वेगळे आहे ना. हा. ते आमच्या जवळच आहेत दुकान हा. आणि त्यांची गाडी मटके बिटके सर्व आहेत. वा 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 किती छान आहे. मोठा छोटा मटका सर्व आहे आणि इकडे सर्व तुळशीचे झाडं बिडं सर्व आहेत. कोणतं आवडलं तुला? तो बघ तो मोठा बघ. कितने वाला ये? 150 रुपये. मोठा आहे बघ. इसको होल नाही आहे. होल करते बघ. आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे. हे आपण घेतलेलं आहे आणि माती घेतलेली आहे. दोन्ही 100 रुपीज ना. ह्याच्यात काय लावणार आहे तू? कढीपत्त्याचं झाड लावणार आहे. मग आता म्हणजे लावणार? झाड नाही, कढीपत्त्याचे दांडे असतात ना ते लावणार आहे मी. ओके. आणि मी कसं माहिती आहे, हे तुम्हाला मी आता लावून दाखवणार आहे. कढीपत्त्याचे दांडे कसे जगवायचे ते. आणि मी आहे ना गावावरून जास्वंदीचे दांडे आणले होते सोडून असे काट्या, ते मी लावले. ते चांगले झाले ना, म्हणून म्हटलं तुम्हाला कढीपत्त्याचं पण झाड दाखवते कसं लावायचं ते. चला आता घरी जाऊया. असे रोप घेऊन विकत घेण्यापेक्षा ना आपण तसे लावले ना फ्रीमध्ये तर मस्त होतात. आणि आता इथे बघा टॉवेल घेतलेले आहेत आणि बाकी सर्व इकडे कपडे दिसतात आहेत. हे माझे आजचे आणि उद्याचे कपडे एक दिवसासाठी. आणि तुम्ही म्हणाल कुठे चाललात? मी चाललो नाही, तर मी तुम्हाला सर्वांना घेऊन चाललो आता बदलापूरला. मला जरा उल्हासनगरला परत काहीतरी घेऊन जायचं आहे आपल्याला गावी. आपल्याला थोडंसं काहीतरी वाटण्यासाठी काहीतरी मला सामान घ्यायचं. ते काय घ्यायचं मी तुम्हाला दाखवेल. त्यासाठी आपण काजलच्या घरी जाणार आहे. काजल आणि आई तिकडे आहेत आणि उद्या येताना आपण काजलला घेऊन यायचं आहे. त्यासाठी मी आजच्या स्टेसाठी हे बघा एवढे सर्व कपडे घेऊन चाललो आहे. आणि इथे माझी बॅगसुद्धा रेडी आहे. इथे बघा बॅगेत कपडे भरायचा कार्यक्रम चालू आहे. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की माझ्या मम्मीला जर सर्वात जास्त काय आवडत असेल ना, तर ते प्लांटेशन झाडं लावणं, ट्रीज लावणं हे तिला खूप आवडतं. तर आता तुम्हाला तिची गडबड दाखवतो. पाठी कशी गडबड चालू आहे बघा. माझे कपडे पण सर्व बघा माझ्या याच बॅगेत राहिले, म्हणजे दुसरी बॅग घेऊन जायला नको. ओके, तर माझी बॅग पॅक झालेली आहे आणि ह्याच्यात मी लॅपटॉपसुद्धा घेतलेला आहे माझा. आणि तुम्हाला इकडे गडबड दाखवतो बघा मम्मीची. मम्मीने बघा काय काय हत्यार घेतलेले तिकडे. आणि काय केलंय? तुकडे केले कढीपत्त्याचे दांड्याचे. होल केले ना? नाही करते थांब. आता होल पण करायला. हे आपल्याला 80 रुपीजला पडला ना. हा आणि माती 20 रुपयाला. बरोबर बरोबर. इथे काय करते बघ तू? दिलूला काय वाटलं हे मम्मी? तिला शी करायला नाही ठेवलंय. दिलू तुला काय वाटलं? सुसू करायला लागलं तुला हे? दिलू होय आमची दिलू. झाड लावते. हा तिला म्हटलं तिला ठेवली आहे माती. सुसू ती नाही विस्कटून बसली असती ते आणि मग परत एकदम काय काय झाली तिला असती. मी गावावरनं माती आणली होती, ती नाही बसली. हा टपात ठेवली होती माती आणून, त्या मातीत नाही बसली ती. सुसू आणि शी करायला ना. हा. पण ती नाही करत होती ना. नाही ती आतमध्येच आमची माव एकदम शानी आहे. आतमध्ये झाड जाते. नाही करत जरा. चालली बघा चालली बाहेर. हा बस दिलू बस. मी ॲलोवेराचं झाड आणते जरा. आता मी कुंडी आणली ना, ते मला होल पाडून देणार होते. ते कुठे माहितीये? इकडे खाली तळाला. तळाला होल आहे ना, कधीच मारायचे नाही. का माहितीये का? सगळं आपण पाणी टाकतो ना, मातीचा जे सत्व असतो ना, तो सगळं पाण्याबरोबर निघून जातो खालून. कुठे मारायचा? इथे बाजूला मारायची वरती. ओके दाखव मारून. आता मी कसे मारते बघा. स्क्रू ड्रायव्हर घेतलाय आणि गरम केलाय बघा. चांगला कडकडीत लाल करायचं एकदम. आणि त्यांनी आपल्याला जिकडे पाहिजे तिकडे होल मारायचे. झाला ना होल? हा हे बघा. मस्त गोल झाला होल. असे 4 किती ठिकाणी करायचे? सर्व इकडे? हा 2-3 ठिकाणी करायचे. एवढं गरम आहे ते बघ ना, एकाच वेळी किती झालं गरम. तर अशा प्रकारे इकडे झाडं लावायचे कार्यक्रम सुरू आहेत. मला खूप झाडं लावायचं असं म्हणजे आवड आहे. आणि लहानपणी तू भांडण केलं होतं बहिणी बरोबर. का? झाडं मी लावली आणि ती म्हणते मी लावली, अशी दोघांची भांडणं झाली. मोठी बहीण ना सर्व? मोठी माझी ताई आहे ना. हा. ताईच्या लक्षात आहे का माहिती नाही. असेल लक्षात. हा. आज फोन करून विचारूया आपण. आज विचारूया झाडं लावताना भांडणं झाली होती काय.
असे होल मारून घेतलेत बघा सगळे. असे होल मारायचे, घरगुती आणायचे कुंड्याने असे होल मारायचे. मम्मी दिल पण आले, दिलला ते दाखवा. मी ते बोलते हातात काय ते बघत होती मी ती माझ्या. हा हे बघ काय कढीपत्त्याचं झाड. चला आता लावा. झालं बघू. इकडे बघा माती मिक्स करायचा कार्यक्रम चालू आहे. ही आपण आणली होती आणि एक आपल्याकडे अगोदर होती ना. पहिली माझी माती कुंडीत होती ना, हम्म. ते आता मिक्स करून घेते. एक रेसिपी बनवण्यासारखं आहे ना हे. हा तर इथे बघा काहीतरी नवीन कार्यक्रम सुरू आहे इकडे. हे काय करते? ॲलोवेराचं झाड होतं ना, त्याचं हा. एक पान आणलं तोडून, आणि जे आता मातीत आपण दांडे उभे करायचे आहेत ना, हा त्याला असं तेवढ्या भागाला असं चोळायचं ते ॲलोवेराचं. हे मातीत जाणारा भाग आहे ते हा खालचा. खालचा. मी एवढे का घेतले, त्याच्यातले 2-3 जगले तरी वाच ना. ओके. तर इथे आपल्याला फक्त आता ह्याच्यात टाकायचे आहेत ना, आता फक्त मातीत टाकायचे आहेत. म्हणजे आपलं झालं. सो फायनली काजलची सोसायटी आलेली आहे. सेक्युरिटी गार्डकडे झोपलेले आहेत, ते रात्री झोपू देत नाही. कर्जत गाडीने येणं म्हणजे ना पूर्ण भिजून जायला होतं. झोपले रेडी आहे. हे कोणाला आवडतं सांग? आलो घरी, घरातलं सामान वगैरे घ्यायला गेलेली. भाजी आता बरेच दिवस नव्हतो ना घरी, तर भाजी दूध वगैरे सगळं घ्यायचं होतं. किराणा मालाचं सामान आणायचं होतं. झालं सगळं आता आलं. आता चला घरी. याला काय म्हणतात नाही माहिती, पण हे कसं आयटम आहे माहिती आहे का? आता बघा हे असं वाटतं कडक असेल किंवा लाडूसारखं काहीतरी असेल, पण हे बघा जेव्हा फोडतोय ना ते, हे बघा कसं आहे ते आतमध्ये बघा स्पंजी एकदम. आणि विरघळतं ना. मी पण हे खाल्लेलं तेव्हा, एकदम विरघळतं तोंडात. त्याचं नाव काय माहिती असेल तुम्ही जरा कमेंटमध्ये सांगा. मस्त आयटम आहे. ह्याचं नाव आपल्याला सांगितलं होतं, आपण यूट्यूबमध्ये सर्च पण केलं होतं. माहिती आहे ना? मी विसरलेलो आहे, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. आज कोणती भाजी? आज कारली फ्राय, वरण भात. ओके. कोणतरी आलं बघ, कोणतरी आलं बघ. एक ते काकांना दे, हे खागे देखो ते त्यांना ते खाली. कारली निवडते. नाही, परत कर. काय परत कर? कारली निवडते म्हटलं. Behind the कारली scene. कापते. आता घरी कारली फ्राय बनणार आहेत ना, म्हणून असे कारलीचे हे बघा असे गोल गोल काप केले. बटाटा कसा फ्राय करतो तसंच. कळलं ना? आमची बायको बघा दाढी झालेली आहे. जो करतो मारेल तुला. काय करते तू? कारली फ्राय. अरे चेहरा तो दिखा. पडशील बघ केवढी दाढी झाली. काहीच साधी नाही झाली. काय पण बोल. लग्न करताना मी काय बोललेलो काजल मला काय आवडत नाही? जाडे मुली. हा जाडे मुली. कोणाला? तुम्हाला नाही आवडत. हा त्यांनी काय सांगितलेलं माहिती का, जर तू जाडी झाली ना तर बघ मग तुझी काय केअर नाही. पण हे बघा आता तुम्ही पण काय बोलता ते मराठीत, तुम्हाला पण माहिती असेल लग्नानंतर मुली जाडे होतातच, पण तब्येत सुधारते ना. मग आता त्या मुलींचा काय फॉल्ट आहे? हा, खाण्यामध्ये कंट्रोल करायचं. मी खूप केलंय तसं. अच्छा. हो, मग आधीपेक्षा तरी खूप. लग्नाला गुलाबजामुन किती खाल्ले? ती 4. मग ते एवढीशी मिनी गुलाबजाम होते तो. आईस्क्रीम किती खाल्ले? ते तर काय त्यांनी काय नाही होत. आईस्क्रीम किती खाल्ले? खाल्ले मी. आता बहिणीचं लग्न होतं तर एन्जॉय नको का करायला, आणि तर तसे फ्लेवर्स वगैरे तसं वेगळी व्हरायटी नाही मिळणार आपल्याला रोज. तर मिळाली होती, छान होतं सगळं काय म्हणून मी खाल्लं. मग काय हे कारलं फ्राय, ह्याच्यात काय नाही, फक्त मीठ, हळद आणि लाल तिखट. धनेपूड असेल, जिरापूड असेल तर टाकायचं. एकदम नॉर्मल आपलं साधं बटाटा फ्राय जसं करतो तसंच. आणि इथे काय बनवलंय? आणि ही भेंडीची भाजी होते आपली, ते पण नॉर्मल तसंच. मिरची, कांदा, हळद आणि मीठ. हे येतात आणि माझी भाजी करपते. अच्छा. हो,
मग काय, आणि मला झंबू बोलतात. काय झंबू. जब्बू झाली तू. आई ग बाई, चटका लागला मग. तुम्ही जा बाहेर जा. आई मग ग बाई, तुम्ही बाहेर जा. आई ग बाई, मग काय सगळं करपवतात, काय चटके काय लावतात. भेंडीची भाजी तुलाच खायची ती. माहिती आहे, मी खाणार तरी, माझी फेवरेट आहे. तुम्ही पण जेवून घ्या. आता आम्ही पण बसू. सगळं झालंय, फक्त कारली फ्राय व्हायचे, वरण भात पण झालेले. तर असा होता आमचा आजचा डिनर. चला, काय आलं करा ना बंद.